संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। वंदे भारत एक्सप्रेसला तळकोकणात एकच थांबा मिळालाय। वंदे भारत एक्सप्रेस कणकवलीत थांबणार आहे। आमदार नितेश राणेंनी यासाठी रेल्वे मंत्री, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे आभार मानले। सिंधुदुर्ग वासियांसाठी एक गोड बातमी आत्ताच कानावर आली आहे। वंदे भारत एक्सप्रेस जी मुंबईपासून गोवापर्यंत येणार आहे, त्याला आत्ताच कणकवलीमध्ये थांबा निश्चित झालेला आहे। यासाठी मी देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं, रेल्वे मंत्री आदरणीय वैष्णवी साहेबांचं आणि सन्मान्य राणे साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग वासियांना न्याय दिलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।